तर माझी स्क्रीन दिसते सगळ्यांना? ठीक आहे, ओके. आता आपल्याला सॅम्पलिंग या संदर्भात बघायचं आहे, बेसिक कन्सेप्ट ऑफ सॅम्पलिंग थिअरी. आता पहिली कन्सेप्ट आहे ती पॉप्युलेशन. पॉप्युलेशन म्हणजे काय? ग्रुप ऑफ इंडिव्हिज्युअल्स हॅव्हिंग सेम कॅरेक्टरिस्टिक इन सेम सराउंडिंग इज नोन ॲज अ पॉप्युलेशन. त्यांनी काय म्हणलेलं आहे, अकॉर्डिंग टू द AC रॉसेंडर, अ पॉप्युलेशन इज अ टोटलिटी ऑफ ऑब्जेक्ट्स अंडर कन्सिडरेशन. थोडक्यात काय, आपण ज्यांचं इन्व्हेस्टिगेशन करणार आहे किंवा ज्यांच्याबद्दल माहिती मिळवायची आहे, त्या सगळ्या एंटिटीजचा ग्रुप किंवा ऑब्जेक्टचा ग्रुप हा आपण काय म्हणतो? पॉप्युलेशन. फॉर एक्झाम्पल, द ग्रुप ऑफ एम्प्लॉईज ऑफ अ इन्स्टिट्यूट शॅल बी पॉप्युलेशन फॉर एव्हरी इन्व्हेस्टिगेशन रिलेटेड टू द एम्प्लॉय. म्हणजे आता किसनवीर महाविद्यालयातल्या स्टाफ बद्दल जर तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल, तर त्यांच्याबद्दलची काहीतरी माहिती कलेक्ट करायची असेल, तर इथं जो शिकवणारा सगळा स्टाफ आहे ती तुमची काय असणार आहे? पॉप्युलेशन. किंवा वाई तालुक्यात तुम्हाला काहीतरी समजा सॅम्पल सर्वे कंडक्ट करायचा किंवा वाई तालुक्या संदर्भात तुम्हाला एखादं असं बघायचंय की बाबा तिथं नंबर ऑफ डेथ्स कोविडमुळे जास्त झालेत का वाई तालुक्यात, तर वाई तालुका हा तुमचा पॉप्युलेशन असणार आहे. मग त्याच्यातून आपण नंतर सॅम्पल घेऊ शकतो. तर पॉप्युलेशन म्हणजे काय, की जो काय तुम्ही स्टडी करणार आहे त्यांचे जे कॅरेक्टरिस्टिक जे स्टडी करणार आहे, तर त्या सगळ्या ऑब्जेक्टचा ग्रुप, जे ऑब्जेक्ट मे बी सजीव असतील किंवा निर्जीव असतील, तर त्या सगळ्या ग्रुपला आपण म्हणतो पॉप्युलेशन. इंडिव्हिज्युअल्स ऑफ पॉप्युलेशन आर नोन ॲज युनिट्स ऑर एलिमेंट्स ऑफ द इन द पॉप्युलेशन. मग प्रत्येक पॉप्युलेशन मधला जो काही एलिमेंट आहे त्याला आपण युनिट म्हणतो. म्हणजे काय, फॉर एक्झाम्पल, जर तुम्हाला स्मोकरशी रिलेटेड सर्वे करायचा असेल, तर स्मोकर जे काही सगळे स्मोकर आहेत ते तुमची झाली पॉप्युलेशन, आणि त्याच्यातला प्रत्येक इंडिव्हिज्युअल स्मोकर हा त्याला सॅम्पलिंग, तो काय झाला? एलिमेंट इन द पॉप्युलेशन. हेन्स अ ग्रुप ऑफ इंडिव्हिज्युअल ऑर आयटम्स अंडर स्टडी इज कॉल्ड एज पॉप्युलेशन. मग जनरली पॉप्युलेशन ची काय जी संख्या आहे की टोटलिटी जी आहे, की जे नंबर ऑफ ऑब्जेक्ट्स जे आहेत ते आपण कॅपिटल एन ने डिनोट करतो. एन मे बी फायनाइट ऑर इन्फानाइट. द पॉप्युलेशन ऑफ टोटली जनरली डिनोटेड बाय कॅपिटल एन. पॉप्युलेशन साईज म्हणजे पॉप्युलेशन मध्ये किती नंबर ऑफ ऑब्जेक्ट्स आहेत हे आपण उदाहरण दिलेलं फायनाइट ऑर इन्फानाइट इनफायनाइट पॉप्युलेशन. फायनाइट म्हणजे काय? काउंटेबली फायनाइट. मग काय दिलेलं? नंबर ऑफ स्टुडंट्स इन द क्लास, नंबर ऑफ एम्प्लॉईज इन द कॉलेज. इन्फायनाइटच्या संदर्भात उदाहरण त्यांनी दिलेलं आहे की नंबर ऑफ हेअर्स इन द हेड किंवा नंबर ऑफ ट्रीज इन द जंगल. आता एखाद्या जंगलात कुठल्या प्रकारचे ट्रीज आहेत याचा सर्वे करायचा असेल, तर त्या जंगलातले सगळे ट्री हे तुमची झाली पॉप्युलेशन. मग ते फायनाइट असू शकतात किंवा इन्फायनाइट असू शकतात. इफ द युनिट द पॉप्युलेशन आर अनेबल टू काउंट अँड द लिमिट कॅनॉट बी मेड टू द पॉप्युलेशन इज नोन एज इन्फायनाइट पॉप्युलेशन. म्हणजे काउंट करू शकलो नाही, जास्त असतील, तर त्याला आपण काय म्हणतो? इन्फायनाइट पॉप्युलेशन. मग इन्फायनाइट पॉप्युलेशनचं काय उदाहरण दिलेलं आहे? फॉर एक्झाम्पल, ट्रीज इन द जंगल किंवा नंबर ऑफ व्ह्युअर्स ऑफ टीव्ही सिरियल एटसेट्रा. पॉप्युलेशन नेहमीच रिअल असं असं काय नाही, रिअल और हायपोथेटिकल पॉप्युलेशन. पॉप्युलेशन और पॉप्युलेशन ऑफ अ कॉन्क्रीट सब्जेक्ट इज कॉल्ड एज रिअल पॉप्युलेशन. म्हणजे फॉर एक्झाम्पल, स्टुडंट इन द युनिव्हर्सिटी. आता युनिव्हर्सिटीतल्या स्टुडंटचा तुम्हाला सर्वे करायचा आहे की बाबा त्यांचा रुरल कार्बन भागातले जास्त स्टुडंट येतात युनिव्हर्सिटीमध्ये, किंवा त्यांचा इन्कम स्टेटस काय आहे, त्यांच्या घरातल्या पॅरेंटचं इन्कम काय आहे, याच्यानुसार काही मुलं विद्यापीठात येतात का. मग याचा स्टडी करायचा असेल तर ती झाली रिअल पॉप्युलेशन. हायपोथेटिकल पॉप्युलेशन इज द सब्जेक्ट्स आर नॉट कॉन्क्रीट. म्हणजे काय झालं की आता समजा तुम्हाला कॉइन टॉस केल्यावर हेड किंवा टेलच्या संदर्भात जर माहिती पाहिजे असेल, तर कॉइन अँड बायस्ड आहे किंवा नाही, तर त्यावेळेला तुम्ही जे काय कॉइन टॉस केला जातो, तर त्याला कॉइन टॉस करायचे जे काही ट्रायल्स आहेत त्या सगळ्या असणार आहेत हायपोथेटिकल. म्हणजे तिथं आपण ऍझम्पशन करतो बा असं हेड मिळू शकतं, टेल मिळू शकतं, अशा पद्धतीची जी काय
पॉप्युलेशन आहे त्याला म्हणतो आपण हायपोथेटिकल पॉप्युलेशन. एलिमेंट्स इन द युनिट. The elements in the unit is a member of population whose measurement on variable of is what we wish to examine. म्हणजे एलिमेंटरी युनिट म्हणजे काय की पॉप्युलेशन मधला असा ऑब्जेक्ट किंवा एलिमेंट की ज्याच्याशी आपण इंटरेस्ट आहे. आपल्याला समजा फॉर एक्झाम्पल आपल्या SY च्या मुलांना ऍव्हरेज मार्क किती हे जर सर्वे करायचं असेल तर प्रत्येक इंडिव्हिज्युअल की ज्याचे आपण मार्क बघणार आहे ऍव्हरेज मार्क्स बघणार आहे तो आपला काय झाला एलिमेंटरी युनिट. इन अदर वर्ड एलिमेंटरी युनिट इज अल्टिमेट युनिट इन द सॅम्पल्ड फॉर द पर्पज ऑफ सर्वे. इट इज डिस्टिंग्विशेबल अँड आयडेंटिफायबल. आता एलिमेंटरी युनिट हा डिस्टिंग्विशेबल आणि आयडेंटिफायबल असतो. म्हणजे काय प्रत्येक स्टुडंट जो आपल्या कॉलेजमधला आहे की ज्यांचा आपण सर्वे करणार आहे की बाबा यांना ऍव्हरेज मार्क किती आहेत आपल्या विद्यार्थ्यांना SYच्या, तर SYची जी काही स्टुडंट असणार आहे ते झाली तुमची पॉप्युलेशन. त्या पॉप्युलेशन मधला प्रत्येक स्टुडंट हा काय झाला तुमचा एलिमेंटरी युनिट. कारण त्याच्यावर आपण जाऊन प्रत्येक स्टुडंट हा वेगळा आहे, प्रत्येकाचं नाव वेगळं आहे, प्रत्येकाचा पर्सनॅलिटी वेगळी आहे, प्रत्येकाचे मार्क वेगळे आहेत. म्हणजे हा डिस्टिंग्विशेबल आणि आयडेंटिफायबल युनिट आहे. आता सॅम्पलिंग युनिट. बिफोर सिलेक्टिंग अ सॅम्पल फॉर गिवन पॉप्युलेशन इट इज नेसेसरी दॅट द पॉप्युलेशन बी to be sample must be subdivided into finite number of items non-overlapping and distinguishable unit. आता जेव्हा तुम्हाला एखादा सर्वे करायचा असतो त्यावेळेला तुम्हाला सगळे एकसारखे असणारे आयटम एकत्र करावे लागतात किंवा डिस्टिंग्विशेबल याच्यात तुम्हाला ते वेगवेगळ्या पद्धतीने युनिट्स क्लासिफाय करावे लागतात. दिस युनिट मस्ट बी कव्हर एंटायर पॉप्युलेशन. सच युनिट्स आर कॉल्ड एज सॅम्पलिंग युनिट. Sampling unit may consist one or more elementary unit, and each elementary unit belongs to one and one sampling unit. The sampling unit must cover entire population, and they must be distinct, unambiguous, non-overlapping in the sense that every element in the population belongs to one and one only sampling unit. आता सोशो इकॉनॉमिक सर्वे घेतला जातो की बाबा आता एखाद्या कुटुंबांचा सर्वे करायचा तर कुटुंबांचा सर्वे करताना त्यांच्या घरात बाबा कच्ची घर आहेत का पक्की घर आहेत, किती घरी वाहन आहेत, किती डिपेंडेंट पर्सन आहेत, घरचा इन्कम काय, अशा पद्धतीने तुम्ही जेव्हा जाणार आहे कराल त्यावेळेला एक जे पूर्ण फॅमिली असणार आहे तो एक तुमचा झाला सॅम्पलिंग युनिट. पण त्याच्यातले एलिमेंट्स हे काय झाले त्याच्यातले मेंबर फॅमिलीतले. अशा पद्धतीने तुम्हाला मग ते फॅमिलीतले युनिट्स हे एलिमेंटरी युनिट झाले परंतु फॅमिली ही सॅम्पलिंग युनिट झाली. मग सॅम्पलिंग युनिट मधले सगळे एलिमेंट हे डिस्टिंग्विशेबल आहेत, आयडेंटिफायबल आहेत, पण आपण त्यांना काहीतरी एक नाव दिलेलं बाबा इथं इथं खोत किती राहतात, याच्यानंतर इथं किती राहतात, मग हे आडनावावरून आपण ते फॅमिली बघतोय. मग ती फॅमिली म्हणजे तुमचं सॅम्पलिंग युनिट आहे, त्याच्यातले ते एलिमेंटरी युनिट. पण एक युनिट हे एका सॅम्पलिंग एक एलिमेंटरी युनिट हे एलिमेंट करतात. म्हणजे फॅमिलीतले मेंबर हे दुसऱ्या फॅमिलीत आपण काउंट करणार नाही, ते फॅमिलीत फक्त काउंट होणार. मग ती फॅमिली कशी काउंट करायची, त्याच्यात कोण कोण मेंबर्स असावेत हा वेगळा प्रश्न. मग ती फॅमिली काय असावी हे डिफाईन करावं लागणार आपल्याला. तर सॅम्पलिंग युनिट म्हणजे सगळे होमोजिनियस सगळे एकत्र असे करून आपण ते शोधतोय. आता सॅम्पलिंग फ्रेम. बिफोर सिलेक्टिंग अ सॅम्पल इट इज इसेन्शियल फॉर पर्पज अ सॅम्पलिंग to prepare a complete list of all sampling units of the population, samples of the sample. Such a list should be include all the sampling units of the population. These sampling units are called as sampling frame. आता आपल्याला जेव्हा मी सांगितले जेव्हा कुटुंबांचा सर्वे करायचा आहे त्यावेळेला कुटुंबांचा सर्वे करताना त्या कुटुंबातले जे काय सगळे कुटुंबाची लिस्ट असेल आपल्याकडे ग्रामपंचायतीच्या लेवल सिटीतल्या जर लोकांचा सर्वे करायचा असेल कुटुंबांचा तर वाई सिटीतले काही घर आहेत त्यांची काय जी नोंद असणार आहे ते झाली तुमची सॅम्पलिंग आणि ते सगळी लिस्ट तुम्ही हातात घेतली की ती झाली तुमची सॅम्पलिंग फ्रेम. मग सॅम्पलिंग फ्रेम आता लोकांचा काहीतरी सर्वे करायचं तुम्हाला मग मोबाईलची पहिल्यांदा डायरेक्टर असायची बघा मोबाईल फोनवरची डिरेक्टर असायची त्याच्यात ती सॅम्पलिंग फ्रेम म्हणून तुम्ही कन्सिडर करू शकता. त्या डिरेक्टर ती लोकांना तुम्ही फोन करून त्यांच्याबद्दल माहिती घेऊ शकता म्हणजे ती काय झाली सॅम्पलिंग फ्रेम. सॅम्पलिंग फ्रेम म्हणजे सॅम्पलिंग युनिटची काय जी लिस्ट आहे त्याला आपण म्हणतो सॅम्पलिंग फ्रेम. Hence, a list of all sampling units belonging to the population to be studied with their identification particulars or map showing boundaries of the sampling unit is known as sampling frame. मला शेतांचा सर्वे करायचा असेल तर शेतांचा सर्वे करताना ज्या काही बाउंड्रीज आहेत शेतांच्या
ते झालं तुमचं सॅम्पलिंग युनिटच्या सगळ्या बाउंड्रीचे, म्हणजे बाबा हे यांच्याकडे एवढं शेत आहे, यांची बाउंड्री इथं संपते, दुसरी बाउंड्री दुसरी ठिकाणी सुरू होते. तर अशा पद्धतीने जे काय शेत आहेत त्यांचे काय असणार आहेत, बाउंड्रीज असणार आहेत, आणि त्या संदर्भात मग तुम्ही सगळ्या वाई तालुक्यातल्या शेतीचा अभ्यास करत असेल तर बाउंड्रीज ज्या ज्या प्रत्येक शेतकऱ्याच्या आहेत, ज्याच्या नावावर शेत आहेत, मग त्यांची नावांची लिस्ट किंवा त्या बाउंड्रीजची लिस्ट ही तुम्हाला काय देणार आहे, सॅम्पलिंग फ्रेम देणार आहे. म्हणून त्यांनी म्हणलेलं आहे बाउंड्रीज और मॅप म्हणलेलं आहे त्याने. A sampling frame represents the population under investigation and it is based for drawing up a sample. मग सॅम्पल काढण्यासाठी ही सॅम्पलिंग फ्रेम तुम्हाला बेस तयार करते. मग सॅम्पलिंग फ्रेम मधून आपण सॅम्पल काढू शकतो. ऍज फार ऍज इट शुड बी अप टू डेट, फ्री फ्रॉम डुप्लिकेट अँड ओमिशन्स. म्हणजे सॅम्पलिंग फ्रेम ही जास्तीत जास्त अप टू डेट असली पाहिजे, डुप्लिकेट नसले पाहिजेत आणि ओमिशन्स त्याच्यात नसले पाहिजेत. फॉर एक्झाम्पल अ लिस्ट ऑफ विलेज, अ लिस्ट ऑफ कॉलेजेस. आता कॉलेजेसचा सर्वे करायचा असेल युजीसीला, युनिव्हर्सिटी ग्रांट कमिशन, कॉलेजेसचा सर्वे करायचा असेल की बाबा कॉलेज कशा प्रकारे ऍक्टिव्हिटी करतात किंवा काय, तर त्याचा सर्वे करायचा, तर जी लिस्ट असणार आहे ती तुमची झालं सॅम्पलिंग. नुसतं महाराष्ट्रापुरतच त्यांना सर्वे करायचं असेल तर महाराष्ट्रातली कॉलेजची लिस्ट ही तुमची काय झाली, सॅम्पलिंग फ्रेम, आणि त्याच्यातली कॉलेज सिलेक्ट करून मग त्यांचा स्टडी केला, म्हणजे ते काय झालं, एक कॉलेज म्हणजे सॅम्पलिंग युनिट झालं. सॅम्पलिंग युनिट आणि एलिमेंटरी युनिट ह्या वेळेला एकच आहे. लक्षात घ्या की जेव्हा तुम्ही एखाद्या ठिकाणी कॉलेजच्या लिस्ट मधून 2-4 कॉलेज सिलेक्ट करून त्यांचं माहिती घेतली तर ती कॉलेजेस झाली एलिमेंटरी युनिट आणि सॅम्पलिंग युनिट एकसारखेच झाले. पण कुटुंबाचा सर्वे करताना कुटुंब हे सॅम्पलिंग युनिट झालं, पण त्याच्यातले जे काही मेंबर्स आहेत त्याला आपण म्हणतो एलिमेंटरी युनिट. म्हणजे एलिमेंटरी युनिट आणि सॅम्पलिंग युनिट एकसारखे असेल असं काही नाहीये नेहमीच, ते मे बी डिफरंट असू शकतात. आता सेन्सस और कम्प्लीट एन्युमरेशन काय आहे? सेन्सस काय आहे? स्टडी अबाउट ईच अँड एव्हरी युनिट इन द पॉप्युलेशन. Populations mean total units of investigation area. In census, whole group related to investigation is investigated and information are collected. म्हणजे सेन्सस म्हणजे काय की 100% एन्युमरेशन, म्हणजे सगळ्या तुमच्या पॉप्युलेशन मध्ये जे काही युनिट्स आहेत त्या प्रत्येक युनिटचा तुम्ही जाऊन इन्फॉर्मेशन कलेक्ट केली तर त्याला म्हणतो आपण सॅम्पलिंग सेन्सस म्हणतो. मग आता सेन्सस काय असतं? सेन्सस ऑफ पॉप्युलेशनचा सेन्सस, ह्युमन पॉप्युलेशनचा सेन्सस दर 10 वर्षांनी होतं की दर 10 वर्षांनी ह्युमन पॉप्युलेशन आपण काउंट केली जाते, इच अँड एव्हरी इंडिव्हिज्युअल, त्याच्यात वेगवेगळ्या प्रकारची माहिती घेतली जाते. तसंच जनावर आहेत, कॅटल संदर्भात सुद्धा दर 5 वर्षांनी एक सेन्सस केला जातो की बाबा किती आता जनावर आहेत, पाळीव जनावर किती आहेत, त्यांचा सर्वे करायसाठी एक कॅटल सर्वे होत असतो, तो दर 5 वर्षांनी होत असतो. सेन्सस इन्व्हेस्टिगेशन कुठं कुठं वापरायला येतं? वेर अ डीप स्टडी टू बी परफॉर्म. एखादा जास्त खोल विषय आणि सगळीच माहिती गरजेची आहे त्यावेळेला आपल्याला सेन्सस कडे जावं लागतं. वेन स्टडी एरिया जर लिमिटेड असेल, संख्या कमी असेल तर तुम्हाला सेन्सस करणं शक्य आहे, सॅम्पल कडे जायची गरजच नाही. B.SC स्टॅटिस्टिक्सच्या विद्यार्थ्यांचा सर्वे करायचा आपल्या कॉलेजमधल्या, तर ती विद्यार्थी ते फोल पॉप्युलेशन कमी आहे, लिमिटेड आहे, तर त्यावेळेला आपण सगळ्यांचा स्टडी करू शकतो. ॲडिक्वेट अॅक्युरसी अँड रिलायबिलिटी इज देअर. म्हणजे रिलायबिलिटी आणि अॅक्युरसी तर पाहिजे असेल तर आपण त्याकडे जाऊ शकतो. देन इन्व्हेस्टिगेटर हॅव रिसोर्सेस. आता रिसोर्सेस म्हणजे काय? रिसोर्सेस इन द सेन्स की त्याच्याकडे पैसा आहे, वेळ आहे, परत त्याच्याकडे लागणार मॅन पॉवर आहे, असं सगळ्या जर गोष्टी सगळ्या असतील एखाद्या इन्व्हेस्टिगेटरकडे तर तो सॅम्पल सेन्सस करू शकतो. देन यूज ऑफ सॅम्पलिंग मेथड इज टफ अँड प्रोहिबिट. म्हणजे आपल्याला काय काय वेळेला सॅम्पलिंग मेथड वापरता येतात तसं काही नाही, त्यावेळेला आपण इकडे जाऊ शकतो. आता मेरिट्स ऑफ आणि डिमेरिट्स ऑफ सेन्सस. आता मेरिट्स काय आहेत? युजफुल इन हेट्रोजेनिटी. दिस मेथड इज व्हेरी अप्रोप्रिएट व्हेन युनिट्स आर हेट्रोजेनियस फ्रॉम इच अदर अँड हार्ड टू बी सक्सिडेड फॉर सॅम्पलिंग मेथड. म्हणजे युनिट्स तुमचे हेट्रोजेनियस असतील त्यावेळेला तुम्हाला सेन्सस करणं सोपं पडतं. डीप स्टडी इज पॉसिबल. Through census, deep study of subject is possible so that investigator can get the total information of variable of interest. He also knows the things or subjects which are otherwise overlooked. म्हणजे डीप स्टडी करायचं आपल्याला जेव्हा जेव्हा पॉसिबल असू शकतं त्यावेळेला आपण सेन्सस कडे जाऊ शकतो. हाय लेवलवर अॅक्युरसी जर चांगली पाहिजे असेल तरी सुद्धा आपल्याला करता येतं की जिथं काय असते की तुमच्याकडे मॅन पॉवर भरपूर आहे, तुम्ही प्रत्येकाची पर्सनल इन्फॉर्मेशन घेऊ शकता आणि त्याच्यातनं येणारी माहिती बरोबर आहे असं अॅक्युरसी मिळू शकते. नेसेसिटी इन सम सिच्युएशन.
In the nature investigation is like the involvement of all units is necessary, then census is necessary. Census of a population of a country. म्हणजे सेन्सस हा पॉप्युलेशनचा जो सेन्सस आहे ह्युमन पॉप्युलेशनचा तो 10 वर्षांनी करणं गरजेचंच आहे सर देशाच्या दृष्टीने कंट्रीच्या दृष्टीने कारण त्याला पुढच्या पॉलिसीज ठरवायच्या मग तिथं तुम्हाला सॅम्पलिंग कडे जाता येणार नाही तर तिथं तुम्हाला सेन्ससच करावे लागते म्हणजे काही अनअवॉइडेबल सिच्युएशन असतात की इथं हे करणं भागच पडतं त्याच्यानंतर काय होऊ शकतं डीमेरिट्स काय आहेत युजलेस इन केस ऑफ डिस्ट्रक्टिव्ह आयटम आता डिस्ट्रक्टिव्ह आयटम्सच्या बाबतीत हे युजलेस सेन्सस म्हणजे काय आहे आता एखादा ट्यूब तयार करणारा किंवा बल्ब तयार करणारा किंवा फटाके तयार करणारा जर एखादा प्रोड्युसर असेल तर त्याचे बल्ब किती दिवस चालतात हे बघायसाठी जर त्याने सगळेच बल्ब लावत बसला तर तो विकणार काय असा प्रश्न म्हणजे ही मेथड तिथं वापरता येणार नाही की जिथं तुम्हाला तुमचे जे आयटम्स आहेत ते डिस्ट्रक्टिव्ह आहेत म्हणजे एकदा वापरला की बल्ब परत किती दिवस वापरत बसणार आहे तो किंवा एखादा फटाका वापरला की झाला मग काय सगळे फटाके उडून बघायचे का असा प्रश्न आहे म्हणजे डिस्ट्रक्टिव्ह आयटमच्या बाबतीत ते बघता येत नाही मोर टाइम आणि मोर एनर्जी लागते याला काय लागतं की याच्यासाठी जास्त वेळ लागतो वेळ खर्च आहे याच्यासाठी खर्च पण भरपूर होतो वेळ पण भरपूर जातो म्हणजे सेन्सस मध्ये तुम्हाला एका दिवसात माहिती मिळतं असं दिवस 6 महिने 7 महिने जातात डेटा गोळा करायला मग त्याचं कंपायलेशन होतं मग कंपायलेशन झाल्यानंतर मग त्याचं अनालिसिस केलं जातं मग तुम्हाला रिपोर्ट मिळतो मग त्याच्यात वर्ष जाऊ शकतं 1.5 वर्ष जाऊ शकतं टाइम तर जास्त होता मोर एक्सपेन्सिव्ह आहे कारण जेव्हा तुम्ही सेन्सस ऑर्गनाईज करता त्यावेळेला तुम्हाला टाइम तर जास्त लागतच परंतु तुम्हाला जास्त लोकांचा सर्वे करायचा आहे त्याच्यामुळे तुम्हाला फील्ड इन्व्हेस्टिगेटर जास्त लागतात आणि त्याच्यात तुम्हाला लोकांना ट्रेनिंग देऊन मग परत पाठवावं लागतं याच्यात काय असतं की पैसे जास्त जातात कारण तुम्हाला सगळ्या लोकांना ट्रेनिंग द्यायचंय त्यांना भत्ता द्यायचा आहे सर्वे करायसाठी जाणार आहेत त्यावेळेला मग याच्यासाठी होणारा जो पैसा आहे तो खर्च करावा लागतो तो खर्च जास्त असतो इन्व्हेस्टिगेशन रिमेन्स इनकम्प्लीट इन दिस मेथड मनी ऑर्गनायझेशन अँड लार्ज नंबर ऑफ फील्ड इन्व्हेस्टिगेटर आर रिक्वायर्ड population is also large therefore the investigation may remain incomplete due to weakness of investigation team or lack of availability of resources कधी कधी काय होतं की आपण सुरुवात करतो परंतु आपल्याकडे नंतर फायनान्शियल रिसोर्सेस तेवढे मॅनेज होत नाहीत आणि मग त्यावेळेला ते मधूनच सोडावं लागतं इनकन्व्हिनियंट दिस मेथड इज व्हेरी इनकन्व्हिनियंट बिकॉज दिस नीड्स होल डिपार्टमेंट टू बी एस्टॅब्लिश सेपरेटली प्रॉब्लेम्स रिलेटेड टू मॅनेजमेंट म्हणजे काय असतं की जेव्हा तुम्ही एखाद्या ठिकाणी सेन्सस घेतला जातो तर त्यावेळेला तुम्हाला सेन्सस घेण्यासाठी एक वेगळी यंत्रणा उभी करावी लागते त्यांना ट्रेनिंग द्यावं लागतं मग ही यंत्रणा उभी करायचा त्यांचा खर्च आपल्याला करावा लागतो आणि परत त्यांचं मॅनेजमेंट कोण करणार मग त्यासाठी वेगळी अथॉरिटी नेमा अशा पद्धतीने प्रॉब्लेम्स येतात नॉट पॉसिबल फॉर ऑल दिस मेथड इज नॉट कम्फर्टेबल फॉर ऑल दिस बिकॉज दिस मेथड कॅन बी यूज सोनली बाय पॉवरफुल पर्सन्स ऑर्गनायझेशन म्हणजे सगळ्यांसाठी उपयोगाची नाहीये नॉट पॉसिबल इन एव्हरी सिच्युएशन सगळ्या सिच्युएशन मध्ये उपयोगाला येते असं काही नाही म्हणजे की बाबा एखाद्या वेळेला जर तुमच्याकडं ब्लड टेस्ट करायचं असेल तर तुम्ही काय सगळं ब्लड काढून घेणार आहे का त्या माणसाच्या अंगातलं तर त्या केसमध्ये तुम्हाला सेन्सस हिट नाहीये त्या सिच्युएशन मध्ये वापरू शकत नाहीये तुम्ही मग त्यावेळेला त्या सेन्ससचा प्रॉब्लेम येतो दुसरं काय स्टॅटिस्टिकल एरर इन दिस मेथड वी कॅनॉट हॅव नॉलेज ऑफ स्टॅटिस्टिकल एरर म्हणजे एरर काय होऊ शकते किंवा काम करावं लागलं तर लोक काय करतात की शॉर्टकट घेतात की असं नाहीये म्हणजे जास्त काम मिळाल्यानंतर सगळी माहिती अॅक्युरेट आली नाही तर मग ते सेन्सस चांगल्या पद्धतीने होत नाही म्हणजे सेन्ससचा प्रॉब्लेम सुद्धा बऱ्याच वेळेला ऑब्झर्व झालेला आहे की याची रिलायबिलिटी आणि याची अॅक्युरसी या डेटाची आपण म्हणतो ही मिळती परंतु जास्त काम असल्यामुळं ती रेग्युलर ती मिळतीच असं नाही प्रत्येक वेळेला त्याच्यापेक्षा सॅम्पलिंग मध्ये चांगलं काम होतं कारण सॅम्पलिंग कमी असल्यामुळे जास्त चांगली माहिती मिळते पण सेन्सस मध्ये ती माहिती मिळते असं काही नाही म्हणजे हा प्रॉब्लेम आहे सेन्सस मधला त्याच्यानंतर काय आहे नीड ऑफ अ सॅम्पलिंग इव्हन पॉप्युलेशन इज इन्फायनाइट सेन्सस इज नॉट पॉसिबल पॉप्युलेशन इन्फायनाइट असेल तर सॅम्पलिंग ही आपल्याला वापरावी लागणार आहे त्यावेळेला सेन्सस उपयोगाला येत नाही पॉप्युलेशन इन्फायनाइट म्हणजे काय आहे की बाबा तुम्हाला एखाद्या तळ्यात किती फिशेस आहेत मोजायचे किंवा एखाद्या जंगलात किती ट्रीज आहेत हे मोजायचे तर तुम्हाला पॉप्युलेशन मोठी आहे इन्फायनाइट आहे त्यावेळेला वापरू शकत नाही ऑल्सो इफ द युनिट्स आर डिस्ट्रॉइड इन कोर्स ऑफ इन्स्पेक्शन कधी कधी काय होतं की आपल्याला इन्स्पेक्शन करताना आयटमचा जर तो खराब झाला तर मग ते धोकादायक असतं म्हणजे डिस्ट्रक्टिव्ह आयटम म्हणजे उदाहरण ते झालं पण फटाके असतील किंवा ब्लडच्या संदर्भात असेल आपल्याला ब्लड टेस्टिंग करायचं तर त्यावेळेला आपल्याला सगळं ब्लड घेता येत नाही किंवा टेस्ट करताना सगळे फटाके टेस्ट करू शकत नाही आपण
त्यावेळेला इन्स्पेक्शन करताना काही आयटम खराब होणार, म्हणून आपल्याला सेन्सस वापरता येणार नाहीत. 100% inspection though is not possible at all desirable, but even in if the population is finite or inspection is not destructive, 100% inspection not taken recourse to because the administrative, financial and time factor related problems, so we take the help of sampling. म्हणजे असं पण होतं कधी कधी आपल्याकडं पॉप्युलेशन फायनाईट आहे, परंतु आपल्याकडे वेळ कमी असतो किंवा आपल्याकडे फायनान्शियल रिसोर्सेस तेवढे नसतात. महत्वाचं काय असतं, वेळ आणि फायनान्शियल रिसोर्सेस आणि मॅन पॉवर ही प्रत्येक वेळेला अवेलेबल होत असं नाही, आणि त्यावेळेला आपल्याला सेन्सस कडे न जाता सॅम्पलिंग कडे जाणं भाग पडतं कधी कधी. आणि मग सॅम्पलिंग ही आपल्याला चांगली आहे. मग सॅम्पलिंग काय करते, सॅम्पलिंग रिड्युसेस द कॉस्ट. मग ती कॉस्ट रिड्यूस करते, कारण सॅम्पलिंग मध्ये थोड्याच आयटम आपण फक्त टेस्ट करणार आहे किंवा जे काही इन्स्पेक्शन करणार आहे, त्याच्यामुळे आपल्याकडं कम्प्लीट करायसाठी लागणारी जी कॉस्ट आहे ती कमी लागते आणि अॅक्युरेट मिळतो सॅम्पलचा डेटा, कारण कमी काम आहे म्हणून. ग्रेटर स्पीड म्हणजे टाइम रिड्यूस होतो, म्हणजे कमी आयटम्स चेक करायचे त्याच्यामुळे लागणारा जो वेळ आहे तो सुद्धा कमी लागतो, आणि सेन्सस पेक्षा तो कमी असल्यामुळे आपल्याला सॅम्पलिंग मेथड वापरता येते. ग्रेटर स्कोप. There is generally greater scope in a sampling survey than in census. Some inquiries may be required highly trained personal or personalized equipment for collection of data. Then census may be inconvenience. म्हणजे काही ठिकाणी तुम्हाला स्पेसिफिक सर्वे करायचा आहे किंवा काही ठिकाणी मेजरमेंट करायचे आहेत की त्यासाठी खास ट्रेन लोक लागणार आहेत तुम्हाला. मग ही ट्रेन लोक कमी असतील तर मग आपल्याला काय होतं की सॅम्पलिंग सर्वेकडे जाण्याचे पर्याय राहत नाही, त्यावेळेला आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळू शकते. सेन्सस तिथे वापरायचा येत नाही, इनकन्व्हिनियन्स असतो त्याचा. Reliability. For sampling survey, we can employ person of high quality. They can make careful supervision of field work. The sample gives more accurate result and complete enumeration. मग रिलायबिलिटी तर चांगली मिळते. काय होतं, तर तुमच्याकडे स्टाफ तुम्हाला लागणार आहे तो कमी लागणार आहे, तो चांगला स्टाफ तुम्ही घेऊ शकता, पैसे त्यांना देऊ शकता कमी असल्यामुळे स्टाफ, आणि येणारी माहिती तुम्हाला चांगली मिळते. रिलायबिलिटी असते. डिटेल्स ऑफ इन्फॉर्मेशन. सेन्सस मध्ये काय होतं की प्रत्येक बारीक सारीक गोष्ट मिळते असं काय माहिती नाही, परंतु इथं तुम्ही डिटेल्ड इन्फॉर्मेशन कलेक्ट करू शकता, कारण आपल्याला इथं स्टडी करायचा एरिया लहान, त्याच्यामुळं डिटेल इन्फॉर्मेशन मिळू शकते. पण ते सेन्सस मध्ये प्रत्येक वेळेलाच पॉसिबल होतं असं काय नाही. ओनली मेथड. आता ओनली मेथड काय आहे, इफ अ पॉप्युलेशन इज टू लार्ज और स्प्रेड ओव्हर लार्ज जिओग्राफिकल एरिया, म्हणजे ट्रीज इन द जंगल, फिशेस इन द सी, मग त्यावर अशा आयटम्स वेळेला आपल्याला सेन्सस कडे जाताच येऊ शकत नाही, तर त्यावेळेला आपण सॅम्पलिंग मेथडच आपल्याकडे आहे. डिस्ट्रक्टिव्ह नेचर ऑफ सर्टन टेस्ट. मग त्यांनी मी सांगितले की बाबा टेस्टिंग ऑफ इलेक्ट्रिक आयटम्स किंवा टेस्टिंग ऑफ क्रॅकर्स किंवा टेस्टिंग ऑफ क्वालिटी ऑफ गुड. मिल्क. आता मिल्क तुम्ही दूध डेअरीत झाला, दूध द्यायला गेला तर डेअरीवाल्यानं सगळं दूध चेक करत बसणार आहे का, त्याला थोडं दूध घेतो चेक करत होतो, म्हणजे काय होतं की तुमचं दूध तिथं त्या वेळेला चांगलं राहतं काय नाही, क्वालिटी थोडस जरी घेतलं तर आपण घेऊ शकतो. किंवा सगळे बल्ब तो काही चेक करू शकत नाही, जो प्रोड्यूस करणारा माणूस आहे तो, जर त्याला सगळे बल्ब चेक केला तर तो विकणार काय, असा प्रश्न. डिस्ट्रक्टिव्ह नेचर जिथं जे असतं तिथं सेन्सस पेक्षा सॅम्पलिंग ही जास्त चांगली असते. ब्लड सुद्धा काही दिवसांनी खराब होतं, म्हणून आणि ब्लड काय सगळं वापरू शकत नाही आपण टेस्टिंग साठी, म्हणून आपण सर्टन टेस्ट वेळेला सर्टन सिच्युएशनला आपल्याला सॅम्पलिंग कडे जाणं योग्य ठरतं. इफ अ पॉप्युलेशन इज हायपोथेटिकल, सॅम्पलिंग मेथड इज ओनली सायंटिफिक मेथड. म्हणजे जर तुमच्याकडं हायपोथेटिकल पॉप्युलेशन आहे, म्हणजे कॉइन तुम्हाला दिलाय तो 22 आणि 22 ठरवायचं आहे, तर तुम्ही हायपोथेटिकली पॉप्युलेशन म्हणजे तुम्ही सिम्युलेशन करून ठरवू शकता. जर तुम्हाला दिले की पी इज इक्वल टू हाफ असेल, तर म्हणजे प्रपोर्शनल म्हणजे प्रोबॅबिलिटी ऑफ गेटिंग सक्सेस हाफ असेल, तर तुम्ही एच टी काय असू शकते, काय पॅटर्न असू शकते, तेव्हा कशा पद्धतीने यायला पाहिजे, किती हेड पाहिजे, किती टेस्ट असले पाहिजे, मग हे सिम्युलेशन करण्यासाठी सॅम्पलिंग मेथडच चांगली. सॅम्पल सर्वे गिव्स बेटर क्वालिटी than a complete census because in sample survey it may be possible to use better resources than complete census. म्हणजे सॅम्पल सर्वे मध्ये तुम्हाला जास्त चांगल्या प्रकारे माहिती घेता येते, जास्त चांगले रिसोर्सेस वापरता येतात सेन्सस पेक्षा, कारण तुमच्याकडे टाइम आणि कॉस्ट कमी झालेली आहे तुमची. तर अशा पद्धतीने हे सॅम्पलिंगचे फायदे आहेत. तर सॅम्पलिंगचे फायदे आपण बघितले, तर आता नंतर आपण बघणार आहे की नॉन सॅम्पलिंग मेथड्स काय आहेत. आता नॉन प्रोबॅबिलिटी सॅम्पलिंग. In this method, a sample is selected with a definite purpose in view, and the choice of sampling depends entirely on discretion and judgment of investigator.
While selecting a sample, investigator tries to include each and every characteristic of population. आता नॉन प्रोबॅबिलिटी सॅम्पलिंग मध्ये काय केलं जातं की आता तुम्हाला एखादा पर्टिक्युलर सर्वे असेल तर तो पर्टिक्युलर सर्वे करायच्या दृष्टीनं तुम्हाला हे नॉन प्रोबॅबिलिटी सॅम्पलिंग हे फायदेशीर होतं. नॉन प्रोबॅबिलिटी सॅम्पलिंग मध्ये तुम्ही ह्या संदर्भात तुम्ही माहिती घेऊ शकता, डेफिनेट पर्पज घेऊ शकता. मग याचे वेगवेगळ्या प्रकारचे नॉन प्रोबॅबिलिटी सॅम्पलिंग आहेत, पर्पज सॅम्पलिंग, जजमेंटल सॅम्पलिंग, कन्व्हिनियन्स सॅम्पलिंग, अशा पद्धतीची माहिती आहे आपल्याकडे. मग ते आपण पुढच्या लेक्चरला बघू.